दिल्ली ऑलिम्पिक व MGFI आयोजित नॅशनल इनडोर मार्शल आर्ट खेळ 2023 ही स्पर्धा नुकतीच दिल्ली येथे संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये अलिबागच्या तसेच रायगड जिल्ह्यातील 18 खेळाडूंनी तब्बल 21 सुवर्ण 9 रौप्य पदक व 7 कांस्य पदकांची नैत्रदीपक व अभिमान वाटावी अशी कामगिरी केली. या स्पर्धेत मुलींमध्ये सृष्टी म्हामुणकर 1 सुवर्ण व 1 रौप्य पदक, आराध्या पंडित नखाते 1 सुवर्ण व 1 रौप्य पदक, स्नेहा प्रचित मसाल 1 रौप्य व 1 कांस्य पदक, साना सत्याजित तुळपुळे 1 रौप्य व 1 कांस्य पदक, नम्रता गणेश चव्हाण 2 सुवर्ण पदक व 1 रौप्य पदक व माही राजेंद्र खमीस हिने 1 सुवर्ण व 1 रौप्य पदक पटकाविले. तसेच मुलांमध्ये शिवम संदेश गुंजाळ यांनी 2 सुवर्ण पदक, प्रियेश प्रचित मसाल 2 सुवर्ण पदक, मल्हार संदेश गुंजाळ 2 सुवर्ण पदक, वेदास्तू सुनील गुरव 1 सुवर्ण व 1 कांस्य पदक, देवदत्त मनीष पडवळ 1 सुवर्ण व 1 रौप्य पदक, अर्णव सिद्धेश तिवरेकर 1 सुवर्ण व 1 रौप्य पदक, हार्दिक अकोलकर 1 सुवर्ण व 1 रौप्य पदक, सिद्धार्थ अशोक पाटील 2 सुवर्ण पदक, वरद संदीप वर्तक 1 सुवर्ण व 1 कांस्य पदक, शिव देवजी हिलम 1 सुवर्ण व 1 रौप्य पदक, वेदांत संदेश सुर्वे 1 सुवर्ण व 1 रौप्य, शुभ महेंद्र नखाते 2 सुवर्ण पदक पटकाविले आहे. या सर्व खेळाडूंनी एकम लाठी, दुय्यम लाठी, द्वै अनिखा, काट पवित्र आणि पंचम लाठी या प्रकारात या पदकांची कमाई केली. त्यांच्या या नेत्रदीपक कामगिरीमुळे संपूर्ण अलिबाग व रायगड जिल्ह्याचे नाव देशभरात उंचाविले आहे. या सर्व खेळाडूंना प्रियंका संदेश गुंजाळ, वेदांत संदेश सुर्वे, शुभम महेंद्र नखाते, माही खसीम यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या सर्व खेळाडूंचे रायगड लाठी असोसिएशनचे अध्यक्ष प्रमोद मसाल यांनी अभिनंदन केले. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.